येवपाचे, तुमचे टेस्ट सगळे हे करपाचे, सगळे फ्री जातले, जबाबदारी माझी. तुम्ही फिट राहा, तुम्ही हेल्दी राहा. तुम्ही इतले हे थोडे चिंततात आणि दुसऱ्या भाशेन इतले तुम्ही चिंतपाचे की तुमचो चेडो, तुमचो भाव केन्नाय कितें बारीक गोष्ट सुद्दां जाली, कितें जालें, म्हाजो नंबर घेयात, कितल्याशाच लोकां कडेन आहा, कोणूय आसूं ते, भिवो नाका, लचपाचें हेतून कांय ना. कितें आसात तुमकां कसले प्रॉब्लम आहात, घरांतलो प्रॉब्लम आनी कितें कसले इश्यू आसात जाल्यार तुमकां दिसता म्हाजे कडल्यान सॉल्व जावं शकतात, म्हाजी खंय तरी मदत जायी, कित्याक खंय प्रॉब्लम आहात नाल्यार तुमच्या शेजाराक कितें प्रॉब्लम आहात जाल्यार तें सुद्दां सांगात. हांव अवश्य तुमच्या सेवेक सदांच हाजीर आसतलो. त्यांनी बाकी सगळ्या गोष्टी सांगितल्या. हेल्थची केअर करणं इम्पॉर्टंट आहे. काही तुम्हाला मदत लागली तर तुम्ही त्यांना जाऊन सांगू शकता. आणि मला असं वाटतं की त्याबरोबर एज्युकेशन इज रिअली मस्ट. आणि त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, आपण लक्ष देत नाही. मुलाला श्रेय दिलं जातं, त्याला शिक्षण करणं इम्पॉर्टंट आहे आणि मुलीकडे दुर्लक्ष केलं जातं कारण तिचं लग्न होणार असतं आणि मग तिला शिक्षणाची गरज नसते. आणि मी अशा खूप केसेस बघितल्या आहेत आणि जवळून अनुभवलेल्या आहेत. तर माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की मुलीला शिक्षण खूप जरुरी आहे. तिला शिक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. जर कुठल्या मुलीला शिक्षणाची गरज असेल तर शिक्षण इम्पॉर्टंट आहे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी होऊ शकतात. सो आज मी इथे तुमच्यासमोर जर उभी आहे, बोलते तुमच्याशी, तर कारण माझ्या फॅमिलीने मला सपोर्ट केला आणि मला शिकवलं. आणि त्यामुळे मी माझ्या फॅमिलीची खरंच खूप आभारी आहे. आणि आय एम शुअर की जर शिक्षण असेल तर आय थिंक तुम्ही कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी मग इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे. सो शिक्षण इम्पॉर्टंट आहे त्याचबरोबर. आणि हेल्थबद्दल त्यांनी सांगितलंच आहे. आणि आजकाल हेल्थला घेऊन आपल्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्येही बरेचसे चांगले चांगले मूवीज येतात. पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. तिथेच कोटी देवांची तिथं गर्दी दाटली, तिथेच कोटी देवांची तिथं गर्दी दाटली. नवरी नटहली कालबाई सुपारी फुटहली, नवरी नटहली कालबाई सुपारी फुटहली, नवरी नटहली कालबाई सुपारी फुटहली, नवरी नटहली कालबाई सुपारी फुटहली. धनरायाच्या लग्नाला आलो वराडी कोण कोण, आलो वराडी कोण कोण. सुपारी फुटली नवरी नटली कालबाई सुपारी फुटली,